तुमच्या शाळेत असं काय नवीन आहे जेणेकरून तुम्हाला आनंद होतो, कारण ही पुढची पिढी घडवणार, गाव घडवून नाही पुढची पिढी घडवणार, तर ह्याच्या संदर्भात तुम्ही ग्राम पंचायत कासारामुलीमध्ये काम करत असताना असं आपल्याला लक्षात आलं की गावचा सर्वांगीण विकास होण्यासाठी ग्रामपंचायतच्या पायाभूत सुविधा मिळणं सुविधाबरोबरच गावातले जे महत्त्वाचं शिक्षण आहे, शिक्षणाची जी गोष्ट आहे ती आजची मुलं उद्याची आपल्या भविष्याची गावाच्या दृष्टीने देशाच्या दृष्टीने जी महत्त्वाची आहे त्यांना प्रॉपरली जी काही आवश्यक आहे ती गोष्टी मिळणं आवश्यक आहे. त्यासाठी आपल्या शाळेमध्ये आमच्याकडे जी जिल्हा परिषदेच्या 5 शाळा आहेत त्यामध्ये सुतारवाडीची शाळा आहे ती पहिली ती 8वीपासून आहे. तर तिथं मुलं बऱ्यापैकी स्थानिक तर आहेतच पण बाहेरचे पुणे सोडून जे कामगार लोक आहेत पुणे लातूर नांदेड मराठवाडा आणि इतर भागातले बाहेरच्या राज्यातली सुद्धा मुलं आहेत की त्या मुलांना खरी गरज आहे जे चांगल्या दर्जाच्या मुलांना कम्प्युटर असेल इतर जे ज्ञान बाहेरचं मिळतं ते जे सामाजिक कामगार लोकांचे जे मुलं आहेत त्यांना ती गोष्ट मिळाली पाहिजे. ती सुद्धा शाळेतलीच मुलं आहेत जे इंग्लिश स्कूलमध्ये मिळत आहे ती माझ्या जिल्हा परिषद शाळेमध्ये सुद्धा मुलांना मिळायला पाहिजे. ह्याच दृष्टीनं विचार करून आम्ही जेव्हा संतोष सरांना पंचायत समितीमध्ये भेटलो त्यांचे आम्हाला मार्गदर्शन झाले त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की 10वी 12वी झाल्यानंतर आपली मुलं विचार करतात, आई वडील विचार करतात की आमच्या मुलांना कुठं सोडावं, कुठल्या क्षेत्रामध्ये पाठवावं. पण त्यावेळेस बराचसा दिवस निघून गेलेला असतो. मुलांचे बेसिक आहे ते बेसिक आता 12वी झाल्यानंतर ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला पाठवायचं आहे एखादे वरिष्ठ अधिकारी असतील एखादे चांगला पदाधिकारी असेल तो सांगतो की बा तुम्ही सायन्सला टाका. पण त्या मुलाची काय परिस्थिती आहे, त्या मुलांचं काय शिक्षण घेतलेलं आहे हे इतर माणसाला माहिती नसते. ती गोष्ट जर मुलांना शिकवली आपण जर ती आई वडिलांना न विचारता मुलांना त्यांनी 10वी 12वीला सांगितलं की बा मी या क्षेत्रामध्ये जाणार आहे आणि ते जे क्षेत्र एकदा लहानपणी जर आपण निवडलं तर पुढं त्यांना जे त्या क्षेत्राच्या दृष्टीने जे काही बारीक सारीक गोष्टी असतात ते शाळेतून जर मिळाल्या त्याच्या तज्ज्ञ जसे APJ अब्दुल कलाम आपले राष्ट्रपती ते काही प्रत्येक ठिकाणी शाळेत जाऊ शकत नाही पण ते जर व्हिडिओ कॉन्फरन्सने एका वेळेस जर 10 शाळांना भेटले तर तो त्यांच्या एका 15-20 मिनिटांमध्ये आपल्या 10 शाळांच्या ज्या मुलांना जे मिळालेलं आहे तसं मिळू शकत नव्हतं. त्यामुळे आपल्या ग्लोबल क्लासरूममध्ये ते शक्य होणार होतं. ह्या दृष्टीनंच आम्ही विचार करून हा ग्लोबल क्लासरूम चालू केला आणि ज्या ज्या क्षेत्रामध्ये मुलांना जी गरज आहे त्यांच्या मागणीप्रमाणे टप्प्याटप्प्याने आपण ती माहिती त्यांना पुरवणार आहे. म्हणजे मुलांना जे आवश्यक आहे ते ग्रामीण भागात आणि त्यांच्या शाळेमध्ये त्यांच्या आताच्या ज्या वय आहे ह्या वयात जर मिळालं तर पुढं त्यांना जास्त सोयीचं जाणार आहे. त्याच्या दृष्टीने हा आपलं कामकाज थोडंसं चालू आहे. इथून पुढं जे जे मुलांना पाहिजे ते आपण पुरवू. मुलांनी फक्त तशी शाळेकडे जरी मागणी केली तरी त्या पद्धतीचं ग्रामपंचायत मार्फत सहकार्य करून आपण त्यांना पुरवणार आहोत.